मी आणले सर्व व्हेजिटेबल्स पण सर्व भाज्या पण मिळतात आणि कसं डिमांडमध्ये भाज्या नसतात. तर मला 2 किलो कांदे आणि 2 किलो साखर हे आयटम एवढ्यामध्ये फ्री आहे मम्मी. मस्त. हे पिलू झाला बाहेर बघून. तिथे बघा जेवढं सामान राहिलं होतं ते सर्व आम्ही आणलेलं आहे विक्रोलीवरून. सर्व मिक्समध्ये सामान आहे. तिकडे कसं आता आपण 15 दिवस राहिलो ना गणपतीसाठी पण आपल्याला सगळं सामान लागलं ना, मग ते परत तिकडे घ्यायला लागलो. मग आता उरलेलं आम्ही परत आणलो. तेच डाळी बी सर्व बघा थोडं थोडं राहिलेलं आहे सर्व. तिथे बघा हे कोणी आणलेलं गुलाबजामुन गाजन ताई यांनी दोन्ही गुलाबजामुन आणलेले आहेत. तिथे बघा ही खरबस रेसिपी. ह्याच्यात आता किती लिटर दूध होतं का जरा 1 लिटर 1 लिटर होतं ना. तर ह्याच्यात आपण बघा 1.5 चमचा साखर टाकतोय. 1 2 टाकूया. आता डवला मशीन पण लावलेली आहे इकडे. लाईट लावली तर बघा कशी दिसते. आता बघा मी भाजी मार्केटला जाऊन येतो. आमच्या जवळच एक भाजी मार्केट आहे, पण मला जाता जाता एका सबस्क्रायबरने पण सांगितलं होतं की आपल्या जवळच एक स्मार्ट बाजार नावाचं, म्हणजे डिमार्ट कसं असतं तसं स्मार्ट बाजाराचं पण नावाचं एक शॉप आहे मोठं. तर तिथे मी जाऊन येतो. ठीक आहे. आणि भाजी बिजी सर्व आणतो. तुम्ही जेवढं ओके बाय. चला बाय. पिशवी बेल वाजवूया. हे उचल जराशे समोरून उचल. आला पण जराशे समोरून उचल कारण ते जात नाही ना खालून नाही असं आहे. जरा उचल उचलायला लागतं. जराशे उचल बस. चला हे घेऊन जा बरं. इथं बघा मी आणलेलं आहे. आज डीमार्टमधून शॉपिंग न करता एक्सपिरिया मॉलच्या म्हणजे ग्राउंड फ्लोर अंडरग्राउंड फ्लोअरला ना स्मार्ट बाजार नावाचा एक शॉप आहे मोठा. तिथून मी आणले सर्व व्हेजिटेबल्स पण सर्व भाज्या पण मिळतात आणि कसं डिमांडमध्ये भाज्या नसतात आणि ह्याच्यात भाज्या आहेत आणि ऑलमोस्ट सेम आहे. ऑफर पण आहेत. काय ऑफर आहे ते तुम्हाला आता सांगतो. तेव्हा तिथे ट्रॉली ठेवून येतो आहे. आपण ट्रॉली आणली की ती परत न्यायला लागते ना. खाली सोडेल. हां. आणि ते 2 लिफ्ट आहेत. आपोआप जाईल ती. आता आपण बघूया काय काय आणलेलं आहे आपण. पप्या हां एवढ्या सामानाचं एवढं मोठं बिल. येस बिल बघा केवढं मोठं आहे. लांब लचक आहे. पण ह्यावेळी मी परत तुम्हाला डिफरन्स सांगतो आणि तिकडे काय फायदा आहे आणि इकडे काय फायदा जे मला वाटलं ते मी तुमच्याशी शेअर करतो. म्हणजे जेव्हा तुम्ही शॉपिंगला जाल तेव्हा तुम्हालाही फायदा तसा उचलता येईल. हा बिल झालेला आहे 1690 म्हणजे 1700 रुपयाचा बिल झालेला आहे. आणि सुरुवातीलाच मी सांगतो 500 रुपयाचं घेतलं तर काय 2 किलो कांदे फ्री किंवा 2 किलो साखर फ्री. 1000चं घेतलं की काहीतरी फ्री. 1500चं घेतलं तर काहीतरी 6 किलो कांदे किंवा 3 किलो साखर. हे 1500 वर जे मला ऑफर आलं आहे. 2000 वरती वर्ग म्हणजे 2000च्या वरती वेगळी ऑफर. म्हणजे 500 1000 1500 2000 असं काही घ्याल तर तुम्हाला ऑफर आहे. आता इथे माझा 1500च्या वरती झालं 2000च्या खाली म्हणजे 1500चं ऑफर मला मिळालं. मी बोललो मला दोन्ही कंबाईन द्या. तर मला 2 किलो कांदे आणि 2 किलो साखर हे आयटम एवढ्यामध्ये फ्री आहे मम्मी. मस्त. ठीक आहे. म्हणजे ह्याचा आपण पकडायचं नाही. हे फ्री आपल्याला आलं आहे. ठीक आहे. आता मेन डिफरन्स स्मार्ट बाजार आणि डीमार्टमध्ये की डीमार्टमध्ये मम्मी भाजी नाही मिळत. भाजी नाही है ना. हा बिल आहे बघा. बिल साईडला ठेवतो. तर इथे भाजी बघा कशा आहेत. ठीक आहे. आता तुम्हाला दाखवतो. ही कारली आहे बघा. ही कारली आपल्याला पडली 33 रुपये मम्मी अर्धा किलो. तरी म्हणजे बाहेर इकडे ना कुठे कुठे बाहेर एकदमच महाग देतात. त्यापेक्षा हे आणलेले परवडतात. इकडे बघा मी कारली आणलेली आहे
आलं कसं आहे बघा यांच्याकडे 24 रुपये पाव किलो, हा. म्हणजे ठीक आहे असं तसं पण बरोबर आहे तसं. बाहेरच्या पेक्षा. नाहीतरी असं 20 रुपये पाव किलो असतो. तर मेजर डिफरन्स. आणि सर्वात आधी सांगतो हे जे शॉप किंवा मॉलसारखं आहे, मॉल शॉप नाही म्हणू शकत, मॉलसारखं मोठं आहे आणि एक्सपिरिया मॉलच्या खाली आहे ते. तर ते हे मला सबस्क्रायबरनी सांगितलं होतं की तिकडे आहे, तुम्ही असं जाऊन चेक करा. तर भाजीचं मी सांगतोय की भाजी एवढी पण स्वस्त नाही आणि एकदम पण महाग नाही. ते एक्झॉटिक भाज्यामध्ये कसं स्टॉलमध्ये महाग देतात. नाही मला तर बरं वाटलं, कारण आलं आहे ना आपल्या विक्रोलीला 20 रुपये पाव आहे. हां, कधी कधी 60 रुपये कधी किलो. 20 रुपये, पण असं एकदम क्वालिटी पण एवढी चांगली नसते, बारीक हा. बारीक असतो. बरोबर आहे. कधी कधी ओला असतो. तर ॲपल पण बघ मम्मी, मला हे ॲपल 3 प्रकारचे ॲपल होते. हा 100 रुपये किलोवाले मी आणले, हा 110 रुपये किलो आहेत काहीतरी. हे हां 160 वाले पण होते आणि 230 वाले पण होते. पण हे कसे आणले तू? 110 रुपये किलो. मस्त आहे, एकदम छान आहे, क्वालिटीचा एकदम मस्त आहे, सुंदर आहे. दाखवतो किलो. हे तर मी चूज करून आणले असे. हा, हा. मस्त आहे, कलर पण आणि त्यात एकदम सुगंध आला ना तो उघडला. हा हो. आणि त्यांच्याकडे ना अशी सेक्शन सुद्धा आहे एंट्रीला की बाय वन गेट वन फ्रीचं वेगळं सेक्शन ठेवलेलं हा. आहे. त्यामधून बघा मी हे आणलं बाय वन गेट वन फ्री. आलं लसूण. आलं लसणाची पेस्ट बाय वन गेट वन फ्री. आणि ते चणे ते चण्याचं पाकिट. चण्याचं पाकिट बघा. हां हे 2 आयटम मी बाय वन गेट वन फ्री, त्यांचं वेगळा सेक्शन असतो त्यातून आणलं. हे चांगलं आहे ना, आपल्या बाहेर कबूतर बिबुतरला घालायला ठीक आहे ते. माणसाला पण खायला चांगलं आहे. हां आता बाकी सर्वचं रेट, आणि तुम्ही रेट विचाराल ना डीमार्ट सारखंच एकदम अफोर्डेबल आणि कमी आहे. बटाटे कसे आणले? बटाटी आता त्याच्यावरती लिहिलं दाखवतो तुम्हाला. बटाटी पडली आहे मला 45 रुपीज. ठीक आहे ना, तसे 20-30 रुपये असतात, पण कसं एमर्जन्सीला असं हा है ना. ठीक पण आहे. प्रत्येक बटाट्याची वेगळी चव असते, आपण वापरून पण बघूया. क्वालिटी पण असते तशी. हां आता इकडे टोमॅटो बघ मला कशी पडली. बघ टोमॅटो बघ, म्हणजे 30 रुपये. 30 रुपये किलो. 30 रुपये 800 नाही 40 रुपये किलो आहे. 40 रुपये. पण बघ ना चांगली आहेत ना, हा चांगली आहे. है ना. होय, आणि पॅकेटवर आली आणि असे कोणाला दिली तर माणूस खुश होईल, खुश होईल. होय. है ना. हा. तर हे टोमॅटो ॲपल हे पण दाखवलं. हे पण बघ हे मिक्समध्ये आणलं बघ. हे कितीला पडलं मला? बीट आणि गाजर 20 रुपये, पण 300 ग्राम 20 रुपयाला आहे, म्हणजे ते छान आहे. 60 रुपये किलो असं काहीतरी आहे. ठीक आहे ना. आणि इकडे असं वेगवेगळे सर्वांचे रेट नाही सांगत हे त्यांनी. कितीला आणलं? हे दोडका? दोडक्यावरती प्राईस लिहिले बघ. शिरोली. हा एक पडला मला एवढा ना हा 30 रुपयाला. हा हा वजन आहे ना, किती वजन आहे त्यावर लिहिलं आहे बघ. वजन किती दिलं आहे याच्यावरती? 300 ग्राम 400. अर्धा किलो आहे तो. 400 ग्राम अर्धा किलो हा है ना. हा अर्धा किलो. आता आमच्याकडे ना जवळपास हेच मार्केट आहे हां. जवळपास. तिकडे कारली आणलेली आहे, आलं आणलेलं आहे, आपले तोंडली आणलेली आहे, मम्मीसाठी हे आणलेलं आहे रताळी, मम्मीला आवडतात ना. हा. आणि बाकी बघा ना, हा नारळ पाणी बघा कितीला पडला मला. कितीला? 59 म्हणजे 60 रुपयाला पडला. तसा असतोच ना आपल्याकडे, पण 60 रुपयालाच येतो ना हां. दरवाजावर. हा. बाकी आता वेगवेगळे तेल आणलेले, एक सनफ्लावर तेल आणलेलं आहे, एक आणि आज ग्राउंडनट पहिली तेल आणलेलं. गवारीची शेंगा सांग कशी आणली? हे वाले हे तुझ्यासाठी आणले खास. हा तर हे 350 ग्राम मला 26 रुपये पडले. अच्छा. ठीक आहे, बाहेर 20 रुपये पाव विकतात मम्मी. हा. तर हे 60-70 रुपये किलो आहे वाटतं काहीतरी. 60 रुपये किलो. गवारी महाग आहे. बाहेर 20 रुपये पाव 25 रुपये पाव पण विकतात. होय, होय. तर अशी शॉपिंग आहे. एकदम मला तर आवडली. आता इकडे वॉटरमेलन पण बघा 60 रुपये. दूध आणलेलं आहे आणि तेल आणलेलं आहे. मम्मीसाठी क्रीम आणलेली आहे. हे मम्मीसाठी बाम आणलेलं आहे. माझ्यासाठी काहीतरी हेल्दी आणलेलं आहे. बाकी तर काय वेलची आणलेली आहे. हे क्रीम दाखवलं. हां सकाळी मला ना नाश्त्यासाठी ना काजल हे उपमा बनवते ना शेवयाचा. हा शेवयाचा उपमा ती मस्त बनवते. आणि हा पण मला किती 40 रुपये काहीतरी कमी पडला. हा. आता किती रुपये बघा, 80 रुपये ना. हा. 10 रुपये काहीतरी कमी पडला, म्हणजे डीमार्ट सारखंच आहे सर्व. हा, हा. बघा कोथिंबीर मला ती 20 रुपयाला पडली बघ. कधी कधी मागून पण मम्मी देत नाही कोण. देत नाही. 20 रुपयाला येईल. हां खोलून दाखव मस्त आहे. छान छान आहे. पण आपल्याला ना म्हणजे जे घेणार आहेत ना त्यांना माहिती पाहिजे कसं घ्यायचं. कसं घ्यायचं? त्याच्यात असे थोडे हे पण होते. अशी मेलेली पण नाही आहे, वाढलेली नाही. हा थोडे AC मध्ये ना कसे ते हे होतात, पण मी चांगली आणली. हा. ठीक आहे. बाकी काय आणलेलं आहे? भेंडी आणलेली आहे. भेंडी कशी किलो तुम्हाला सांगतो बघा, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल. इथे किती रुपये? 300 ग्राम 14 रुपये. 14चं 3 28 40 रुपये किलो. 40 भेंडी आहे रुपये ना, काजलला आवडतात म्हणून आणले मी. हा. ही भेंडीचं आणि पाकीट. आम्हाला कशी आवडतात? भरलेली आवडतात, पण ती अशी भाजी करून खाते. ओके तर सर्व दाखवलं ना इकडचं. हा. आणि हे आपलं रेझर आणि हे आपलं कॉर्न्स हा, आणले. हे corn. हा 25 रुपये पडला. आणि अजून एक सर्वांसाठी गिफ्ट आणलेलं केळे आहे. कसे
आणले हां असतील तुम्हाला सांगतो मी पहिल्यांदा ट्राय करायला आणले आणि मी आता ट्राय करून दाखवणार आहे. तर हे किलो ना मला वाटतं 110 रुपये किलो आहे ते, म्हणजे डझनवर नसतं किलोला. आता हे माझं किती 700 ग्राम आहे आणि मला 76 रुपीजला पडलंय. हे केळ्याचं नाव काहीतरी असेल ना? रेड बनाना लिहिलं होतं त्यांनी. तर कुठचे ह्याचं वेगळं नाव पण असं तुम्हाला माहिती असेल तर जरा कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. नाव काहीतरी असतं त्यांचं वेगळं, कडक असतात ते. सर्वात जास्त म्हणजे कस्टमरला पण आवडेल, सोय आहे, सोयीस्कर आहे. 500 रुपये वेगळी ऑफर, 1000वर वेगळी, 1500वर वेगळी. 1500वर बघा एवढं फ्री येतं. म्हणजे तुमच्या समोर एक एक्झाम्पल आहे है ना. ते एवढं सर्व झालेलं आहे आणि आता आम्ही तुम्हाला ह्याची टेस्टिंग करून दाखवतो दोघं. अजून मला एक सोयीस्कर वाटतं, काय माहितीये का, हे आपण आता हे पाकिट आहेत ना डायरेक्ट फ्रीज मध्ये आपण ठेवू शकतो. हे बघा, हे सर्व पाकिट डायरेक्ट फ्रीज मध्ये ठेवायचं. साफ करून ठेवायची गरजच नाही. तुम्हाला मी दाखवतो, पण सर्वात आधी हे केळी आहे ना, आता एवढा मोठा केळी आहे बघा, कॅमेरा स्टँडवर ठेवलेला आहे मी. आता एक केळी घेतो हा. सर्वात आधी तुम्ही तर खाल्ला असेल, तुमच्यातले बहुतेक लोकांनी खाल्ला, मी तर पहिल्यांदा खाते, मम्मी पण पहिल्यांदा खाते ना. तर रेड बनाना पहिल्यांदाच कलर बघितलाय. सर्वात आधी सुगंध घे. जरा केळ्यासारखंच आहे पण जरा वेगळं येते काहीतरी. सोलून बघितलं तर एकदम हा तसंच आहे. केळ्या तर केळ्याच असणार. कलर वेगळा लागला. आता मला एक नाही खात, अर्धा खातो आम्ही. मम्मीला तो वरचा चांगलावाला देतो. तर त्याने भाजी आणून, तुम्ही म्हणाल त्याच हाताने खातोय, त्याच हाताने नाही खाताय. भाजी आणून झाल्यावर त्याने हातपाय तोंड वगैरे धुतलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही भाजी दाखवली. केळं इलायची आपण केलं खातो ना, इलायची केलं छान आहे. म्हणजे एकदम कोणकोणते ना केळं नकली लागतात खायला, तर हे तरी चांगले लागतात ते खायला है ना. असली जे पहिले पूर्वी केळं यायचे ना कशी यायची, पूर्वी पिवळे जे केळे असायचे ना एकदम ओरिजिनल खायला टेस्ट, तशी टेस्ट आहे. आताचे केळे कसे ना असे आर्टिफिशियल पिकवलेले असतात ना, त्याची चव लागत नाही. तर एकदा ट्राय करू शकता. महाग आहे, म्हणजे एक केळ 15 रुपयाला पडला आपल्याला. गारगार पण आहे. AC मधला आहे ना. हे दिलू झाला बाहेर बघून. खा चिची खा. इथे बघा भाजी आलेली आपण कसं डायरेक्ट ठेवू शकतो. बघा एक कारली ठेवलेली आहे, हे आपण ठेवलेलं आहे, भेंडी ठेवलेली आहे आणि आपण असं टोमॅटो सुद्धा ठेवू शकतो डायरेक्ट. असं आपलं फ्रीज बंद. काय करते इकडे भाजी मोडते. बाकी सर्व बघा मी ठेवलं जिकडे जिकडे ठेवायचं तिकडे आहे ना. बाहेर बघू शकता. ही लाईट बंद करतो, ही फक्त शूटिंगसाठी आम्ही चालू ठेवतो. खूप दिवस इकडे असं पडून होतं ना हे आपलं लाईटीचं, जागाच नाही होती उभं करून ठेवायला. इथे बघा हा कसं प्रॉपरली आतमध्ये राहिला ना मी. आणि आता बाहेरचा डिफरन्स बघा, आता लाईट लावल्यावर तुम्हाला दिसेल बघा. बाहेरच बसायला आता थोड्या वेळाने आम्ही खुर्ची सुद्धा मागवणार आहे गावावरून है ना. गावाला आपल्याला इकडे 4, 3, 7, 9, 9, 10, 11, 12 काहीतरी खुर्च्या आहेत, तर तिकडून मागवायचे आपल्याला. आता ही लाईट हो ॲक्टिवा सुद्धा मागवतोय. तिथे बघा सर्व चपला आपल्या स्टँडवरती व्यवस्थित ठेवलेले आहेत. असे चांगलं वाटतात ना. बाहेरचं पण कसं क्लीन वाटतं. बाहेर का ठेवले आपण, ओले होते ना. बाहेर कसं क्लीन वाटतं ना सर्व. ओले होते ना चप्पल. मम्मी विचारत होती चणे का आणले, तर हे गुलचा कडा दिसतोय. गुल आणि चणे खाल्ले तर किती हेल्दी है ना. तर हे एकत्र ठेवणार आहे मी खायला. आणि खायच्या वस्तू ना असे साईडलाच ठेवायचे, म्हणजे कसं मम्मी समजतं खायचे. असायला पाहिजे ना, ते इकडे तिकडे ठेवले ना की मग ते खायला नाही. म्हणून बघा फ्रुट्स बीट सर्व बघा मी काय ठेवले. ते आपल्याला वाटते अडचण, पण ती अडचण पण ती खायला होते मग ती. मग लक्षात आपल्याला समोर असलं की ते खायला होतं. बरोबर. नाही तर आपण आतमध्ये एका बाजूला ठेवलं की तर खाणारा माणूस पण विसरून जातो. बरोबर.